महाले नगर बॅटरी चोरी प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसांनी एकाला कबीरगंज परिसरातून केले मुद्देमालासह जेरबंद. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या महाले नगरातून एका वाहनांमधून दोन बॅटरी चोरी झाल्याची घटना मंगळवारी 25 जुलै रोजी उघडकीस आली होती. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. बॅटरी चोरीबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर चाळीसगाव रोड पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली असता कबीरगंज परिसरात सापळा रचून सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे चोरलेला मुद्देमाल विकण्याचे उद्देशाने मोटर सायकलीने जात असताना त्यांना त्यावेळीच ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता सदर संशयित आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या संशयिताकडून चोरी गेलेल्या दोन बॅट्या तसेच चोरी दरम्यान वापरात आलेले दुचाकी वाहन चाळीसगाव रोड पोलिसांनी जप्त केली आहे. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे. नमस्ते. 25th रात को अराउंड 1:30-2 बजे के आसपास तो सतीश महाले उसकी घर के सामने एक ट्रक लगा हुआ थे, उससे दो बैटरी चोरी किए थे दो व्यक्ति ने. तो हमने केस इमीडिएटली रजिस्टर किया एंड उसके बाद जो हमको कंप्लेंट आने के बाद हमारा PI साहब धीरज महाजन एंड हिज टीम, तो उसने चांगला कामगिरी किया एंड उसने दो लोगों को अटक किया एंड उसने जो मुद्देमाल है उसने पूरा रिकवर किया. तो मुद्देमाल में एक जो बाइक है उसमें यूज़ किया वो भी हमने अटक किया एंड जो दो बैटरी है एक 100 एम्पियर का एंड 130 एम्पियर का हमने दोनों रिकवर किया है. तो इसमें मैं जो ये हुआ है ये पुलिस अधीक्षक संजय बारकुन सर एंड अपर पुलिस अधीक्षक किशोर काले सर के अंडर गाइडेंस में हुआ है. तो उसको मैंने हमारा SHO धीरज महाजन साहब को एंड इस टीम को शुभेच्छा देता हूँ. एंड हमने ये अच्छी बात है कि हमने विदिन 24 आवर्स से गुना डिटेक्ट किया है, आरोपी को अरेस्ट किया एंड पूरा मुद्देमाल भी इसमें रिकवर किया है. सो जॉब वेल डन. धन्यवाद.